नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कुमटा करावळी प्रजाध्वनी कार्यक्रमाक चालना. कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या मिरजान ग्रामात सलच्या या कार्यक्रमात विधान परिषद विरोध पक्ष नायक BK हरिप्रसाद हेमगेल नेतृत्वात या समावेशात माजी मंत्री श्री RV देशपांडे, परिषद सदस्य मंजुनाथ भंडारी, माजी आमदार आयवन डिसोजा, शारदा शेट्टी, JD नाईक हेमी भागी झाले. ತಮಗೊಂದು ಕಳೆದ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ವಾತಾವರಣ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಪರವಾಗಿತ್ತು. ನಾನೇ ಅವಾಗ ಮಂತ್ರಿ ಇದ್ದೆ, ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಇದ್ರು, ಪರೇಶ್ ಮೈತ್ರಾ ತುಂಬಾ ಚೆನ್ನಾಗಿ ಬರ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಟೆಂಪಲ್ಸ್ ಇದೆ, ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೀತದೆ. ಆದರೆ ಕುಮಟಾ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯ ಹೇಳುವುದಾದ್ರೆ सेंट्रल पॉइंट ಇದೆ. येवच्या विधानसभा निवडणुकेक निवडणूक अधिकारी नेमकाचो आदेश. कारवार येवच्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी पूर्वसिद्धता म्हण निवडणूक सिद्धता घटमूट करच्या दृष्टीन बुधवाराक जिल्हाधिकारी कार्यालयात व्हिडिओ कॉन्फरन्सा मार्फत निवडणूक अधिकारीन नोडल अधिकारीक निवडणूक आचारसंहिता बद्दल माहिती दिली. निवडणूक आयोगाचे वरिष्ठ मुख्य अधिकारी हेमी व्हिडिओ संवादामार्फत आचारसंहिता आणि तेजे पालन हेबद्दल माहिती दिली. या वेळार निवडणूक क्षेत्राचे निवडणूक अधिकारी म्हणून नेमक केले असे. हळयाल जोयडा विधानसभा क्षेत्राक जिल्हा नगराभिवृद्धी कोशाचे योजनाधिकारी सेल्वा वर्गीस, कारवार अंकोला क्षेत्राक कारवार उपविभागाधिकारी जयलक्ष्मी रायकोड, कुमटा होन्नावर क्षेत्राक भटकळ उपविभागाधिकारी राघवेंद्र जलसागर, भटकळ होन्नावर क्षेत्राक भटकळ उपविभागाधिकारी ममता देवी, सिरसी सिद्धापूर क्षेत्राक विधानसभा उपविभागाधिकारी R देवराज, येल्लापूर मुंडगोड क्षेत्राक समाज कल्याण खात्याचे उपनिर्देशक अज्जप्पा सालगोड हेमका नेमणूक केला. या वेळार जिल्हाधिकारी प्रभुलिंग कवळीकट्टी, जिल्हा पंचायत CEO ईश्वर खंडू आणि इतर संबंधित अधिकारी या कार्यक्रमात हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार देऊळमक्की ग्रामदेवी देवते देवीलो जन्मोत्सव. कारवार तालुक्याच्या देऊळमक्की ग्रामाची ग्रामदेवी श्री देवते देवीलो 13वे जन्मोत्सव म्हणल्यार वर्धंती उत्सव बुधवाराक मोठ्या उत्साहान साजरो जालो. त्या निमित्यान देवते देवी देवळाच्या सन्निधानात सकाळच्यान श्री देवीले विविध धार्मिक कार्यक्रम वर्ष पद्धतीच्या परंपरेप्रमाणे झाले. दनपारा देवाली पूज झाल्यानंतर उमाबाई गणपती पोकळे हेमगेर स्मरणार्थ गणेश रत्नाकर पोकळे देऊळमक्की हेमगेर कुटुंबस्थाकडच्यान अन्नसंतर्पणाचो कार्यक्रम जालो. रात्रीन स्थानिक शाळा विद्यार्थ्याकडच्यान नाच गाण्याचो कार्यक्रम झाल्यानंतर प्रदीप कोटारकर किन्नर हेम बरयले महादेव नाट्य मंडळ देऊळमक्की हेमी मागेल जीवन तूक अर्पण या कोकणी नाटकाचो प्रयोग सादर केलो. हजारांशी भक्तांन या देवील्या उत्सवाक हजर रावन कार्यक्रमाक शोभा हाडली हे विशेष आशिल्ले.
तसं नाही अन्य सगळे कार्यक्रम असा सगळे विद्यार्थी देऊन प्रसाद घेऊन त्यामधून तुकारपण माझ्या जीवन तुकारपण या नाटकात प्रयोग आज रात्री 10 वाजता श्री ग्रामपंचायती देवी मुखार करताले तुम्ही सगळे आमचे कलाकार प्रोत्साहन देऊ त्यामधून ते नम्र विनंती करतो असा ऐकती है काना भीती गात माना जीवन तू काय पण सांगून जीवन बरबाद केलंय तू सोन्या व्यसनात पडलो अनेक शत्रू निर्माण झाले तू गेल्या फक्त गेल्या पायात ऐकत चालले तू तू गेले ऐकणं झालं आणि कोणाला पण ऐकत नाही रे सांग किती करू म्हण तुझ्यासाठी माझ्यासाठी काय नका पण स्वतःसाठी जग मागे ते माझ्यापेक्षा तुझ्या मनाचा काय उडाय आणि परीच्या भशेन आनंदात राह हेतून मग समाधान असा अगदी मनापासून खरं सांगते असंच वाणी अगदीच खरं सांगता असा तुझी शपथ सांगता असा आणि तू संपूर्ण बोलत परत हो ह्याच घरात तुझ्या बघत कायमचं ठिकाण राहून कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. कारवार नंदनगद्दा चिपकरवाडा हिंगा मध्यरात्री अचानक वडारुकाक लागलो उजो. कारवार नंदनगद्दा चिपकरवाडा हिंगा एक वडारुकाक उजो लागून माड संपूर्ण जळून गेले. आजूबाजून आशिल्ल्या झाडाक उजो लागलो. लागीं आशिल्ल्या घराक उज्याच्या किटान थोडी हानी जाल्ली आसा. हो उजो रात्रीन 2 वस्तां लागीं उरतलो असो अंदाज व्यक्त केला. स्थानिकान अग्निशामक दळ आणि पोलिसांक माहिती दिवन सगळ्या हरसाहसान अग्निशामक वाहन हाडून 5 तासाच्या अथक प्रयत्नान अखेर उजो निवयलो आणि एक मोठो अनाहूत जावचो वाचलो. कारवार मुदगा हिंगा गुड्याचेर अचानक उज लागिल्ली घटना घडील आसा अशें प्रसार माध्यमांक कळ्ळां.
ಮಂದಿರ ಯಾವ್ದು ನಿಂದೆ ನ್ಯೂಸ್ ಟ್ರ್ಯಾಕ್ ಅಂತ ಬಿದ್ದಿದೆ ಟ್ರೈನ್ ಇದೆ इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.